आमकां केन्नाय कसले दुयेंस जालें जाल्यार आमी दोतोरा कडेन वचपाक मातशे फाटीं फुडें जाता. मागीर खंय तरी आमी एडी पळयतात किंवा आपल्या फ्रेंडाक कोणाक विचारता किंवा फार्मसी कडेन वयता आनी म्हणटा बाबा आपल्याक अशें अशें वखद दी. आतां फार्मसीवालो आनी हे जे एडवाले आसा पळय आमकां कितके वळखता हांव नकळो. आमचो फॅमिली डॉक्टरा कडेन जरी वचत जाल्यार तो तुमकां कितें तरी रिकमेंड करीत. बट मोर इम्पॉर्टंटली आमी न वचप आनी ताच्या नंतर ते बारीक जो कितें कारण आसा पळय ते मोठ्या कॉन्सिक्वेन्सान एंड अप जाता. ह्या कॉन्सिक्वेन्सान तुमकां त्रास जाता तो जातात, पेशंटाक त्रास जातात, बट मोर इम्पॉर्टंटली फॅमिलीकूय त्रास जाता. तातूंत मागीर फायनान्शियल इम्प्लिकेशन्स आसा, मागीर मेंटल आसा, इमोशनल आसा त्रास, ते सगळे हे एक्युमुलेट जावन आमकां स्ट्रेस जाता. आनी कारणां शिवाय आमी बारीक गोश्ट जी जाताली पळय ते व्हडलो एक बॉम्ब करून आमी तो सोंपयतात. हें अशें आमी कित्याक करता खुबदां म्हाका प्रश्न पडटा. बट दॅट इज ह्युमन बिहेवियर. बट यू हॅव टू कम अप टू वन पर्टिक्युलर सिच्युएशन एंड टेक वॉट एवर मेडिकेशन. आतां हातूर मागीर एलोपॅथीक वचप काय होमिओपॅथीक वचप हातूर मोठो क्वेश्चन मार्क आमकां पडटा. ह्याच क्वेश्चन मार्काक मातसो आन्सर दिवपा खातीर हेल्थ जेन्ना आमी म्हणटा वेगवेगळे डिजीजीस दुयेंसां म्हणटा तेन्ना व्हडली व्हडली टर्म्स आमी आयकता. खंयच्या व्हडल्या डॉक्टरा कडेन वचत जाल्यार आमकां व्हडली व्हडली टर्म्स सांगता. म्हाका एपरंटली डॉक्टर सोनाली सरनोबत मेळ्ळी आनी तिणें हेल्थ किंवा कसलीय डिजीज कसलेंय दुयेंस हें एकदम साद्या सोंप्या भाशेन म्हाका एक्सप्लेन केलें. म्हणून हांवें तांकां म्हटलें की तुमी मुद्दम आवर्जून येया, आमच्या स्टुडियोन येया आनी आमचो हो कार्यक्रम जो आसा हेल्थ मंत्रा तातूंत तुमी मुद्दम वांटेकरी जाय आनी आमच्या गोंयकारांक साद्या सोंप्या भाशेन मातशें हें एक्सप्लेन करा. त्या खातीर सरनोबत होमिओपॅथी क्लिनीक अँड रिसर्च सेंटर बेळगावीच्यान आवर्जून डॉक्टर सोनाली सरनोबत आमच्या मदीं आयज आसा. मॅडम, थँक्यू व्हेरी मच फॉर जॉयनिंग अगेन इन आवर एपिसोड. इट्स अ प्लेजर. ओके, आपण वेगवेगळे विषय म्हणालो. स्टार्टिंगलाच म्हणालो की छोटा डिझीज असते पण आपण ती मोठी करून बसतो आणि त्याच्यानंतर मग आपण हे विशियस सर्कल जे आपण मागच्या एपिसोड पण आपण बोललो त्याच्यात मग आपण अडकून बसतो. आता आजचा जो आपण विषय घेणार आहोत तो आहे इनडायजेशन, अपचन ज्याला आपण म्हणतो, आणि पोटाचे जे वेगवेगळे विकार आहेत. तर ह्याच्या संबंधित तुम्ही जस्ट टू ओपन अप काय म्हणाल? वैद्यकीय परिभाषेत असं जर का म्हटलं तर मॅन इज व्हॉट ही इट्स. तर हे सर्वार्थानं खरं आहे की आपण जसं खातो लहानपणापासून तसे आपण बनतो. किंबहुना जरासं पुढं जाऊन मला असं सांगावं वाटेल की आपली आई जशी खात होती तसे आपण बनत जातो. म्हणजे अगदी स्त्रीच्या गर्भामध्ये असलेल्या बाळाच्या तेव्हाच्या वाढीपासून ते म्हातारपणापर्यंत तुम्ही जसं खात जाता, तुमचा जसा आहार असतो, तुम्ही ज्या पद्धतीनं खाता आणि ज्या पद्धतीनं पचवता तसे तुम्ही बनत जाता. तशा पद्धतीनंच तुम्हाला आजार होतात. तुम्ही चांगलं हेल्दी खाल्लात तर तुम्ही चांगले हेल्दी राहता. जर का तुम्ही आपल्या पोटावरती स्वतःहून अत्याचार केले तर ते तुम्हाला आजाराच्या रूपानं नंतर भोगावे लागतात. So man is what he eats. There are two aspects. One is being away from a disease, and the other one is when you have a disease, then how do you go about? More importantly, I just want to ask, all this पोटाचे विकार जे आपण म्हणतो ह्याची सुरुवात आपण जे खातो त्याच्यानंतर हाऊ डू आय गो अबाउट, हाऊ टू टेक केअर ऑफ माय थिंग्स. आता झालंय तर खरं, कारण आपली लाईफस्टाईल एवढी आज चेंज झाली आहे. आपल्या लास्ट एपिसोड पण आम्ही बोललो की प्रत्येकाची लाईफस्टाईल हॅज बीन चेंज. सो आपण दुपारचं जेवण एकदा 4ला 5ला पण जेवतो आणि संध्याकाळची 4 रात्री पण घेतो. आहारामध्ये 2 प्रकारचे आता तज्ज्ञांच्या दृष्टीनं गट पडलेले आहेत. एक म्हणजे आजार होऊ नये ह्या पद्धतीचा आहार आणि आजार झाल्यावरती असणारा आहार म्हणजे डाएट. काय डाएट फॉलो करावं असं पेशंट कायम डॉक्टरना विचारतात, आजार झाल्यावरती विचारतात. पण आजार होऊच नये ह्याच्यासाठी जे काय डाएट असावं लागतं त्याच्यावरती मी पहिल्यांदा बोलेन. आजार होऊ नये याच्यासाठी आपलं जे डाएट असावं ते आपल्याला रिजनल, म्हणजे आपण ज्या रिजनमध्ये राहतो, म्हणजे आता मी बेळगावची, म्हणजे आमचं साधारण उत्तर कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रीय कुझिन असतं. तर तिकडची जी आहार पद्धत आहे मी तिथं राहते, म्हणजे तिथल्या हवेला अनुसरून तो आहार योग्य आहे जो परंपरागत आपण फॉलो करतो. आता गोव्याच्या जनतेला गोव्यामध्ये जे आधीपासूनचा जो आहार बसत गेलेला आहे, जी परंपरा आहे त्या दृष्टीनंच आहार घेणं हे तिथल्या लोकांच्यासाठी खूप आवश्यक आहे. म्हणजे लोकल ग्रोन फूड अँड ॲपल अ डे कीप्स द डॉक्टर अवे म्हणतो, पण ॲपल
हे आपल्या गोव्यामधलं आहे का? नाही. नाहीये. गोव्यामध्ये मुख्यतः काय असतं तर केळी, सीताफळ, चिकू, आंबा ही फळं जी आहेत, पेरू, तर ही बहुगुणी फळं आपण दुर्लक्ष करतो आणि बाहेरून आलेलं किवी फ्रूट खातो, काश्मीरमधून आलेलं सफरचंद खातो आणि त्यानं माझी प्रतिकारशक्ती खूप छान राहील असं आपल्याला वाटतं. पण तसं नाही. इथल्या लोकांना मासे, भात, केळी, पोफळी हेच आहार योग्य आहे. तर लोकली जे काय पिकतं ते तिथंच विकलं पाहिजे आणि ते तिथल्या लोकांनी तेच खाल्लं पाहिजे. त्या आहाराला तुमची जी पचन संस्था आहे ही ती त्याला सवय झालेली असते की आपल्या जिनेटिक्समध्ये ते बसलेलं असतं, DNA मध्ये बसलेलं असतं. तर ते सोडून दुसरं खाऊ नये असं मला वाटतं. आणि जेव्हा तुम्हाला आजार होतात तर त्यावेळेला पेशंटनी आवर्जून आपल्या डॉक्टरना विचारावं की त्यावेळेला मी आहार कसा घ्यावा. कसं असतं की किडनीचा विकार असेल तर त्या माणसाला C विटॅमिन असलेले पदार्थ खाऊन चालत नाहीत, आंबट खाऊन चालत नाहीत, खूप प्रोटीन असलेलं खाऊन चालत नाही. तर त्याचा जो वैद्यकीय परिभाषेमध्ये जो एक डाएट चार्ट दिला जातो त्याचं पालन करणं खूप आवश्यक असतं. आणि हे जर का तुम्ही केलं नाहीत तर तुमचं डायजेशन व्यवस्थित राहत नाही आणि त्यातून नवीन आजारांनाही आमंत्रण दिलं जातं. तुम्ही म्हणालात की थँकफुली यू सेड फिश, ओके, बट आय वुड ऑल्सो लाईक टू आस्क यू की मीट विच इज इंटेग्रल पार्ट ऑफ गोवा, ते मग चिकन असो किंवा वेगळं मीट असो, इवन दॅट इज फाईन इटिंग? मीठ सगळ्या आहारामध्ये, सगळाच आहार हा चांगलाच असतो, जो तुम्ही पचवू शकता हा सगळा आहार चांगलाच असतो. पण याच्यामध्ये कसं आहे की रेड मीटमध्ये प्रोटीनचा पार्ट कमी आणि फॅटचा पार्ट खूप असतो. खूप म्हणजे 90% त्याच्यामध्ये फक्त फॅटच असतं. तर तुम्हाला जर का सडपातळ व्यवस्थित फिट राहायचं असेल तर रेड मीट न घेतलेलं बरं. त्याच्यामध्ये व्हाईट मीट म्हणजे जे चिकन म्हणतो, ज्याच्यामध्ये लीन प्रोटीन जे जास्त असतं तर ते शरीराला खूप चांगलं असतं. अंड्यामधला सुद्धा आता दोन्ही भाग एकमेकाला पूरक असतात. त्यातला पिवळा आणि पांढरा भाग, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचं जे प्रमाण असतं, अख्खं अंड खाल्ल्यानं जो फायदा होतो तो फक्त प्रोटीननं खाल्ल्यानं होतो असं नाही आहे. खूप दुमत असतं ह्याच्यामध्ये की मी फक्त एग व्हाईट खातो, एग येलो मी खात नाही, ते टाकून देतो. पण तसं नाही आहे. माफक प्रमाणात दोन्ही तुम्ही एकत्रित घेतला तर ते एकमेकाला पूरक ठरतात, म्हणजे ते सपोर्ट इच अदर. हां, आपल्या जेवणामध्ये सगळी पंचतत्व सामावली पाहिजेत. म्हणजे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट पण पाहिजे, प्रोटीन पण पाहिजे, त्याच्यावर पाण्याचा भाग पण पाहिजे, फॅट पण थोड्या प्रमाणात पाहिजे. आपण तूप अगदी डिस्कार्ड करून टाकले, त्याची छितू इतकी झाली की आता पाश्चिमात्यांनी सुद्धा तुपाचा आपल्या भारतीय प्रमाणात जे काही तूप आपण जे भातावरती थोडंसं घेतो त्याला सपोर्ट करायला सुरुवात केलेली आहे. तर ही जी थिंकिंग प्रोसेस आहे, मला वाटतं की काही वेळेला औषध कंपन्यांनी आपलं एक एम समोर ठेवून त्याच्याबद्दल जो प्रोपॅगंडा केलेला असतो त्यातलं किती खरं आणि किती वाईट हे वाचकांनी, दर्शकांनी स्वतः समजून घेणं खूप आवश्यक आहे. की मला असं वाटतं की आपण भारतीय पद्धतीनुसार जेवढं तूप घेतो तेवढं हे आपल्या शरीराला आवश्यकच आहे. सतेज कांती, चांगले डोळे आणि चांगले केस ह्याच्यासाठी तूप खूप आवश्यक आहे. मग ते काय आपण वाटीभर खात नाही, तर ते घेतो की तुपाची एक थोडीशी धार असते की वरण भातावरती ते घेतलं जातं. वरण भात, लिंबू आणि तूप हे जे कॉम्बिनेशन आहे ह्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन मिळतं, कार्बोहायड्रेट मिळतात, जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन C मिळतं, त्याशिवाय थोडंसं प्रमाणात फॅट पण मिळतं. आणि हा जो आहार आहे ह्यालाच आपण बॅलन्स डाएट म्हणतो. मग बॅलन्स डाएट आपल्याकडे असताना आपण बाहेर कशाला त्याच्यासाठी शोधायला जायचं. तर हे जे म्हणणं आहे लोकल फूड हे सगळ्यात शेवटीचं अंतिम उत्तर आहे. बरं, आपण आतापर्यंत बोललोय इन टर्म्स ऑफ फूड इनटेक. नाव आपल्याला एकदा लूज मोशन्स होतं. सो व्हॉट इज द रिझन बिहाइंड दिस लूज मोशन? लूज मोशन म्हणजे आतड्यांचं जे पेरिस्टल्सिस, आकुंचन प्रसरणाची क्रिया असते जी अन्नाला पुढं ढकलत राहते. जो मैला तयार व्हायसाठी जी आकुंचन प्रसरणाची क्रिया असते मोठ्या आतड्यातल्या, काही वेळेला इन्फेक्शनमुळं किंवा काही अंतर्गत कारणांमुळं हे आतडं भराभर काम करतं की फास्ट ते अन्न खाल्लेलं जे असतं, ते पचवलेलं जे अन्न असतं ते फास्ट पुढं टाकलं जातं. आणि त्यामुळं काय होतं, पाणी शोषून घ्यायची क्रिया बंद होते आणि पाण्यासकट तो मैला बाहेर टाकला जातो. तर त्याला आपण लूज मोशन म्हणतो किंवा अतिसार म्हणतो. तर हे 2-3 प्रकारे होतं. काही वेळेला कोलायटिसमुळं होतं, काही वेळेला इन्फेक्शनमुळं होतं, जे पाण्यातनं वगैरे होऊ शकतं, खाण्यातनं होऊ शकतं. काही वेळेला इन्फेक्शन बॅक्टेरियल असतं, व्हायरल असतं. त्याशिवाय काही सूक्ष्मजीव जे अमिबा असतात, म्हणजे अमिबियासिस त्याला म्हणतो आपण. तर ह्या बऱ्याच गोष्टींमुळे लूज मोशन्स होऊ शकतात.
आणि दुसरी गोष्ट आपण कॉन्स्टिपेशन म्हणतो त्याला, बरेचदा आम्ही म्हणतो त्याला यू नीड टू टेक रफेज. जी फूडची आउटर स्किन असते आपण युजली अवॉइड करतो, बट वी शूड टेक जस्ट एक्सप्लेन अस कॉन्स्टिपेशन द प्रोसेस अँड मोर इम्पॉर्टंटली व्हॉट शुड बी द डाएट बेसिकली इज रफेज टू बी टेकन. एक्झॅक्टली. तर कॉन्स्टिपेशन हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये मैला तयार होताना म्हणजे शेवटचं स्टूल फॉर्मेशन जे असतं त्यामध्ये पाण्याची मात्रा आतडं ओढून घेत असतं. तर तुम्ही जर का अतिरिक्त प्रमाणात पाण्याचं सेवन केलं नाही, जास्त आपण नॉर्मल जेवढं पाणी घ्यायला पाहिजे तेवढं जर का घेतलं नाही तर ही प्रोसेस कोरडी होत जाते. किंवा जेवणामध्ये जर का रफेज म्हणजे फायबरचं प्रमाण जर का कमी असेल, तुम्ही फार रिफाईंड फूड घेत असाल, केक, पेस्ट्री, भात ह्याचं प्रमाण जास्त असेल आणि कोशिंबिरी किंवा कच्ची फळं वगैरे ह्याचं प्रमाण खूप कमी असेल तर ते रफेज आपल्या जेवणामध्ये येत नाही. मग त्याकरता ते रफेज यावं म्हणून आपलं जे भारतीय पद्धतीनं ताट वाढलं जातं की डाव्या बाजूला सगळ्या कोशिंबिरी, उजव्या बाजूला भाज्या, मध्ये भाताची मूद आणि मग चपाती किंवा वरण हे जे असतं ते, तर त्या पद्धतीनं जर का तुम्ही बॅलन्स डाएट घेतलं तर त्याच्यामध्ये रफेजचं प्रमाण सुद्धा आपल्याला रोजच्या वापरासाठी जितकं हवंय तितकं असतंच त्यात. तर कॉन्स्टिपेशन होऊ नये ह्यासाठी कोशिंबिरी ठराविक प्रमाणात, फळं ठराविक प्रमाणात आणि कच्च्या भाज्या म्हणजे कोशिंबिरीला आपण जे काही काकडी किंवा कोबी, त्याच्यानंतर कांदा वगैरे जे काही वापरतो, टोमॅटो, तर ह्याचं प्रमाण माफक प्रमाणात आपल्या जेवणात असणं खूप आवश्यक आहे. हा तोल ढासळला की आजार व्हायला सुरू होतात. ओके. आणि दुसरी गोष्ट जी आपण फूड पॉयझनिंग म्हणतो, बरेचदा आपण फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मग ते उलटी असते किंवा लूज मोशन्स म्हणा, ह्याचं व्हॉट इज फूड पॉयझनिंग? इज इट दॅट फूड दॅट वी टेक इज नॉट गुड, or is it something that is in me and that it reacts and then you end up having food poisoning? फूड पॉयझनिंगला दोन गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे बाहेरचे विषाणू म्हणजे व्हायरस, बॅक्टेरिया, अमिबा, ह्या गोष्टी ह्या सगळीकडे आढळतच असतात. पण काही अन्नामध्ये तयार करताना जर का स्वच्छता राखली नाही किंवा ते अन्न स्टोअर करताना स्वच्छता राखली गेली नाही तर ते सूक्ष्मजीव त्याच्यामध्ये मिसळतात, ते तुमच्या शरीरात जाऊन डिस्टर्बन्स तयार करतात. दुसरं, तुमची जर प्रतिकार शक्ती कमी असेल आणि तुम्ही जर का बाहेरचं खाल्लं तर साधं अन्न सुद्धा तुम्हाला बाधू शकतं. तर ह्या दोन गोष्टी ज्या आहेत की बाहेरचे इन्फेक्शन आणि तुमची प्रतिकार शक्ती, यामध्ये जर का काही डिस्टर्बन्स झाला तर तुम्हाला लूज मोशनचा इन्फेक्शन किंवा पोटाचे इन्फ्लमेशन होऊन अतिसार म्हणजे लूज मोशन्स होऊ शकतात. ओके. आणि आपण बरेचदा एक्सपिरियन्स करतो की आपण पोट फुगणे म्हणतो की आय गॉट गॅस म्हणा, किंवा आपण रात्री जर लेट जेवलो आणि आय गो टू स्लीप डिरेक्टली, देन यू एंड अप हॅव्हिंग अ लिटल ॲसिडिटी काइंड ऑफ अ थिंग. त्याच्या हिशोबात काय म्हणावं? आत्ताचं आपलं जे जीवन आहे त्याच्यामध्ये आपण घड्याळाच्या मागं इतकं पळतोय की, आणि त्यामुळं आपण काय केलेलं आहे की आपल्याला सगळं काही घर बसल्या किंवा ऑफिसमध्ये अवेलेबल झालेलं आहे. एका फोनवरती आपल्याला पिझ्झा मिळतो, एका फोनवरती आपल्याला चहा कॉफी मिळते, एका फोनवरती आपल्याला डबा येतो. तर ह्या गोष्टीनं काय झालंय, बसल्या ठिकाणी सगळा रेडीमेड आहार घेण्यामुळं आपल्या पोटाची एक इंटरनॅशनल डस्टबिन झालेली आहे. म्हणजे सकाळी आपण अगदी वेस्टर्न स्टाईलमध्ये कॅफे लॅटे वगैरे घेतो किंवा घरी असलो तरी कॉफी, चहा ह्याचा भडीमार तर होतोच. बाहेर गेल्यावरती आपल्याला कॉन्टिनेंटल ब्रेकफास्ट हवा असतो, कॉर्नफ्लेक्स, त्याच्याबरोबर काहीतरी छानपैकी दिसायला छान दिसतं म्हणून कोल्ड्रिंक वगैरे घेतलं जातं. मग लंचला काय, आपण इटालियन खाऊ किंवा थाई करी खाऊ असं होतं. संध्याकाळी खचितच पार्टी असते, त्याच्याबरोबर पुन्हा हार्ड ड्रिंक्स होतात. त्यामुळं काय होतं, आपलं पोट ह्या सगळ्या गोष्टींना सामावून घ्यायला सरसावलेलं नसतं, पण त्याच्यावरती ते सगळं भर टाकत जातो किंवा लादतो. मग त्यामुळं ह्या गोष्टी सामावून घेणं जेव्हा शक्य होत नाही आणि चवीला चांगलं लागलं म्हणून खूप खाल्लं जातं, कधी आग्रह झाला म्हणून खाल्लं जातं, कधी खूप छान वाटलं किंवा कम्फर्ट फूड म्हणून जे काही ह्या गोड गोष्टी ज्या खाल्ल्या जातात, पेस्ट्रीज, पिझ्झाज, बर्गर्स वगैरे, फास्ट फूड जे आहे ह्याला आपण कम्फर्ट फूड म्हणतो. की जरा टेन्शन आलं की आपल्याला काहीतरी खावंसं वाटतं, त्यामुळं त्या गोष्टी अवेळी खाल्ल्यामुळं आणि त्या मानानं आपल्या व्यायाम नसल्यामुळं आपण 2 जिने पण चढत नाही, लिफ्टचा वापर करतो, बसल्या ठिकाणी आपण सगळी कामं करत असतो, रिमोटच्या हस्ते सगळी कामं होत राहतात. त्यामुळे ते पचवणं शरीराला खूप कठीण जातं. त्यामुळं पोटफुगी, गॅस, मोशन नीट न होणे, सारखे बर्प्स येणे म्हणजे ढेकर येणे किंवा तो आहार न पचल्यामुळं मुखदुर्गंधी येणे, तोंडाला वास येणं वगैरे, ह्या सगळ्या अपचनाच्या गोष्टी ह्या वाढत जातात. ओके.
आणि दुसरी गोष्ट जर मी विचारलं तुम्हाला की ॲसिडिटी इज वन ऑफ द इंटेग्रल पार्ट जे खूप लोक एक्सपिरियन्स करतात. मग त्याच्यानंतर मग ते कुठल्याही दुकानात जाऊन मग ते सॅशेस घ्या आणि ते हाऊ डू यू what is your take on acidity and what should be the cure basically because somebody requires an instant relief. आजकाल आपण टी व्हीवरती सुद्धा बघतो की अँटासिडची ॲडव्हर्टाईज ही सगळ्यात टॉपला आहे, कारण ते 2 क्षणात आपण पुन्हा पूर्ववत होतो असं जे काय सांगतात. ॲक्च्युली ह्या 2 क्षणाच्या मागं लागूनच आपण ही ॲसिडिटी करून घेतो असं मला वाटतंय. की व्यायामाचा अभाव आणि योग्य आहाराचा अभाव. आपल्याकडे खाण्यासारख्या खूप गोष्टी असतात, पण ज्या रुचकर गोष्टी आहेत किंवा ज्या खरोखर हितकर गोष्टी आहेत त्या आपण कमी खातो. घरगुती आहार हा आपला घेतलाच जात नाही. डबा कॅरी करायला लागतो म्हणून आपण घेऊन जात नाही, किंवा ते अन्न थंड झालेलं असतं म्हणून खावत नाही म्हणून आपण खात नाही. पण घरून आणलेला डबा ह्याची जी कॅलरी इंटेक असते ती खूप नॉर्मल असते, कमी असते, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढीच असते. बाहेरून मागवलेलं फूड हे कायमच रिच इन कॅलरी असतं, इन्स्टंट असतं. त्याला जो कुकिंगचा वेळ जो घेतलेला असतो तो इन्स्टंट झाल्यामुळं तो पचायलाही खूप अवघड असतो आणि त्यामुळं गॅसेस जास्त होतात. आजकाल आपला व्यायाम अजिबात होत नाही, एक्सरसाइज होत नाही. आपण ऑफिसला सुद्धा कारमधनं जातो, लिफ्टमधनं उतरतो, लिफ्टमधनं चढतो, लॅपटॉपसमोर बसतो आणि तेच पुन्हा रिव्हर्स डिरेक्शनमध्ये संध्याकाळी कॅरी आउट होतं. पण त्या प्रमाणात अन्न मात्र खूप घेतलं जातं, तर त्यामुळे ते पचन होत नाही, पचत नाही. पचवायसाठी जी व्यायामाची गरज आहे तो व्यायाम आपण करत नाही. ॲसिडिटीला पहिला उपचार हा व्यायामाचाच असला पाहिजे. जर तुम्ही रोज 5 किलोमीटर किंवा एक साधारण 55 मिनिट चालत असाल तर तुम्हाला ॲसिडिटी अजिबात होणार नाही. तुमचा आहार आणि तुमचा व्यायाम हे अपचनासाठी सर्वोत्कृष्ट उपचार आहेत. नंतर आहे ती होमिओपॅथी. ओके, बट ॲसिडिटी आता इमिडिएटली झाली आणि समबडी वॉन्ट्स एन इन्स्टंट रिलीफ, हाऊ टू गो अबाउट? बिकॉज इज देअर होमिओपॅथिक मेडिसिन दॅट यू नीड टू कॅरी वन, or you should go see the advertisements and then walk into a medical store or a supermarket and take those? जेव्हा गत्यंतरच नसतं तेव्हा ॲसिडिटीच्या काही गोळ्या घेतल्या, तात्पुरता रिलीफ मिळाला तर ठीक आहे. पण होमिओपॅथीमध्येही अशी काही औषधं आहेत की जी तुम्हाला इन्स्टंट रिलीफ करून देतात. एक तर होमिओपॅथी हा सस्टेनेबल क्युअरवरती भर देतो. म्हणजे तुम्हाला जी क्युअर अपेक्षित आहे, ॲसिडिटीपासून जो काही रिलीफ अपेक्षित आहे हा कायमस्वरूपी असावा ह्याच्याकडे आमचा कटाक्ष असतो. त्यासाठी व्यायाम आणि आहार ह्याच्यावरती लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. पण ज्या वेळेला तुम्ही इन्स्टंट उपचारांची किंवा इन्स्टंट रिलीफची अपेक्षा करता त्यावेळेला काही औषधं आम्ही अशी आमच्या होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये अशी उपलब्ध करून दिलेली आहेत की ज्यानं पेशंटना लगेचच आराम मिळतो. मग त्यासाठी तुम्ही जर का रेडीमेड जे काही सायमिथिकॉनची पावडर किंवा हे जे सॅशेमध्ये येणारी पावडर पाण्यात घालून घेता तर त्याचा दुष्परिणाम असा होतो की त्यानं पोट साफ होत नाही. नंतर कॉन्स्टिपेशनचा विकार जडतो आणि नंतर आतडी तुमची कामच करत नाहीत. कारण तुम्ही त्याला रेडीमेड दिलं असतं, रेडीमेड सोल्युशन दिलं असतं, मग ते का काम करेल, स्वतःहून का काम करेल? तर हे जर का तुम्हाला टाळायचं असेल तर त्याला कम्प्लीट रिलीफ किंवा कम्प्लीट क्युअरसाठी शास्त्रोक्त उपचारांची जोड घेणं म्हणजे होमिओपॅथी उपचारांची जोड घेणं हे खूप आवश्यक आहे. ओके, इवन ड्रिंकिंग सोडा म्हणा किंवा कोल्ड्रिंक तर डेफिनेटली नो. कोणी म्हणतात की अरे जिरा सोडा पी किंवा सोडा पी, सो इवन दॅट इज शुड नॉट बी. जठर म्हणजे स्टमक ह्याच्यामध्ये ॲसिड असतं, तुम्हाला माहिती असेलच. तर ते ॲसिड का दिलंय आपल्याला निसर्गानं? तर तुम्ही जे खाताय ते पचवण्यासाठी, ते ब्रेकडाऊन करण्यासाठी, ते मोठे अन्नाचे पार्टिकल्स लहान अन्नामध्ये म्हणजे बारीक पार्टिकल्समध्ये रूपांतरित करण्यासाठी, त्या ॲसिडला घालवण्यासाठी तुम्ही वरून अल्कली पिता म्हणजे सोडा पिता, त्या ॲसिडच्या अपोजिट. सारखा सोडा घेतल्यानं ते ॲसिड काम करत नाही, म्हणजे ते अन्न ते नंतर पचवू शकत नाही. सारखा सोडा घेतल्यानं काय होतं की त्या ॲसिडाची तीव्रता, आम्लता कमी होऊन जाते आणि नंतर पोट फुगणे, घशाशी आंबट येणे, सारखं छातीत जळजळणे हे विकार सुरू होतात. त्यातनं गॅस्ट्रायटिस, डिओडनायटिस, इसोफजायटिस हे प्रॉब्लेम्स होतात. त्याच्याकडे तुम्ही लक्ष नाही दिलं तर ते पुढं जाऊन जे आयटिस झालेले असतात म्हणजे जे तिथं दाह झालेला असतो किंवा ती जी अंतर्गत त्वचा घासली गेलेली असते तिथं होल्स पडतात म्हणजे अल्सर्स होतात. मग अल्सर झाला की तुमचं अन्न त्या पोटाच्या पिशवीतनं फुटून बाहेर जातं आणि त्याला सर्जरी करावी लागते. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी वेळीच सावध होऊन योग्य उपचार घेणं हे फार गरजेचं आहे. ओके, अल्सरचा विषय आला. आय जस्ट आस्क यू दिस मेडिकल टर्म्स अगेन. अल्सरेटिव्ह
कोलियाटिस आणि क्रॉनिक डिसीजेस. आता हे आपण आत्ता बोललो ऑन ऑन अल्सर. होमिओपॅथीचा ह्याच्यात काय रोल आहे ऑन बोथ दिस? आत्ताचा मी जो अल्सर सांगितला हा झाला स्टमक मधला, म्हणजे जी अन्नाची पिशवी असते ज्याच्यावरती अन्न घुसळलं जातं आणि पुढं आतड्यात पाठवलं जातं. तर हा अल्सर वेगळा, ह्याला पेप्टिक अल्सर किंवा गॅस्ट्रिक अल्सर म्हणतात किंवा डिओडनल अल्सर म्हणतात. म्हणजे तो अन्नाच्या प्राथमिक स्टेजमधला अल्सर असतो, म्हणजे पहिल्या भागातला. नंतरच्या भागातला जो आहे तो तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे अल्सरेटिव्ह कोलायटिस किंवा क्रॉन्स डिसीज. तर हे दोन्ही पुन्हा ऑटो इम्युन डिसऑर्डर्स आहेत. म्हणजे तुमच्या प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं तुमच्या स्वतःच्या पेशीवरती ज्या हल्ला करतात, त्यामुळं मोठ्या आतड्यामध्ये जे काही अल्सर्स तयार होतात, जे काही तिथं जखमा तयार होतात, व्रण तयार होतात, त्याला अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणतात. आणि अल्सरेटिव्ह कोलायटिसमुळं रुग्णाला सतत लूज मोशन्स लागतात आणि त्या लूज मोशनमधनं शेम आणि रक्त दोन्ही पडतं. त्याचंच दुसरं आणखीन एक उदाहरण आहे क्रॉन्स डिसीज. त्याच्यामध्ये हे अल्सर्स इतके होतात की त्याच्यामुळं साधं खाल्लेलं अन्न सुद्धा रुग्णाला पचत नाही, झपाट्यानं वजन कमी व्हायला लागतं आणि तो ॲज गुड ॲज अ कॅन्सर असा प्रकार असतो. आणि त्याची ट्रीटमेंट जी आहे ही ॲलोपॅथीमध्ये अजिबात शक्य नाही आहे. ह्याला उत्तर हे फक्त होमिओपॅथीमध्येच आहे. आणि पूर्ण रिव्हर्सल ऑफ द डिसीज, म्हणजे पूर्णतः तो आजार बरा होऊन 100% रुग्ण त्यातनं बाहेर आलेले आहेत. मला सांगायला खूप आनंद वाटतो की ह्या आजारांवरती आमच्याकडे बाहेरच्या देशाचे सुद्धा रुग्ण जे आमच्याकडे बरे होऊन गेलेले आहेत त्यांचा फॉलोअप ऐकून आमच्याकडे येऊन पुन्हा बरे होऊन गेलेले आहेत. तर हा आजार असा आहे की ज्याच्यामध्ये ॲलोपॅथिक औषधं किंवा मॉडर्न मेडिसिन आपण जे म्हणतो त्याचा हा एक ठराविक स्टेजपर्यंतच उपयोग होतो. नंतरच्या स्टेजमध्ये अजिबात उपयोग होत नाही. तर त्यावेळेला होमिओपॅथी लागू पडते. ओके. अजून एक टर्म आपण ऐकतो इज IBS. हे याचं ॲक्रोनिम व्हॉट इज IBS बेसिकली? IBS म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम. ह्याच्यामध्ये इरिटेबल हा शब्द जो आहे फार महत्त्वाचा आहे. माणूस जेव्हा इरिटेट होतो, माणूस जेव्हा मनानं डिस्टर्ब होतो त्यावेळेला त्याची आतडी सुद्धा डिस्टर्ब होतात, म्हणून त्याला इरिटेबल बाउल सिंड्रोम म्हणतात. म्हणजे तुमचं आतडं त्याला एक रिदम असतो आकुंचन आणि प्रसरणाचा, म्हणजे कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन. हा रिदम जर का चुकला, तुमचं मन जर का अस्वस्थ असेल तर तुमचं शरीर सुद्धा अस्वस्थ राहतं. म्हणजे त्याला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर असं म्हणतात. तर हा त्यापैकीचा आजार आहे. जे लोक सतत अँझायटीमध्ये राहतात, सतत टेन्शनमध्ये राहतात, सतत डिप्रेशनमध्ये राहतात, ज्यांना झोप चांगली येत नाही, जे सतत चिडत असतात म्हणजे आपल्या स्वतःवरती किंवा दुसऱ्यांवरती, तर न कळतपणे त्यांच्या शरीरावरती हा एक परिणाम होत जातो. तुमचं मन शांत असेल तर तुमचं पोटही शांत राहतं म्हणतात, आणि तुमचं पोट शांत असेल तर मनही शांत राहतं म्हणतात. दोन्ही वाईस वर्सा टर्म्स आहेत आणि हे 100% खरं आहे की हे असंच असतं. तर हा IBS जो आहे ह्यानं मात्र रुग्णांचं जीणं अगदी पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. म्हणजे जरा जरी खाल्लं तर लगेच शौचाला जावंसं वाटतं, खाल्ल्या लगेच लूज मोशन्स होतात. काही ना ते लूज मोशन्स इतके होतात की साधं ट्रॅव्हल म्हणजे 1 तासाचा जरी त्यांना प्रवास करायचा असला तरी तो सहन होत नाही. रुग्णाला घरीच बसावं लागतं. पूर्ण सगळं त्याचं जे काही बिझनेस आहे, काम आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, तो सगळा बंद करून पूर्ण घरी बसावं लागतं. आणि हा डेबिलिटिंग डिसीज जो आहे ह्याला होमिओपॅथीनं पुन्हा 100% क्युअर शक्य आहे. कारण होमिओपॅथी हे एकच शास्त्र असं आहे की त्याच्यामध्ये तुमच्या मनाची सुद्धा काळजी घेतली जाते. पहिल्यांदा ह्यात तुमच्या मनाची ट्रीटमेंट खूप आवश्यक असते आणि त्यानंतर शरीराची ट्रीटमेंट आवश्यक असते. ओके. एक चांगली गोष्ट आहे की होमिओपॅथीमध्ये यू नीड टू अंडरस्टँड द पेशंट. त्याची हिस्ट्री अंडरस्टँड करावी लागते, त्याचं DNA म्हणजे त्यांचे पॅरेंट्स अँड ऑल दिस थिंग विच इज रिअली नाईस. ॲलोपॅथीमध्ये आपण हार्डली तुमची केस स्टडी असते. अजून थोडे काही मेडिकल टर्म्स आहे जे आपण खूपदा ऐकतो आणि इज फिशस, फिस्टुलास आणि पाईल्स. ह्याच्यामध्ये होमिओपॅथीचा रोल कसा आहे? याची बेसिकली कारणं काय आणि हाऊ होमिओपॅथी हेल्प्स? मुळात हे दुखणंच अवघड जागेचं दुखणं म्हणून संबोधलं जातं आणि विशेषतः रुग्ण ह्याच्यावरची ट्रीटमेंट घ्यायला पुढं यायला किंवा डॉक्टरना सांगायला सुद्धा इतके लाजतात. पण हा आजार नंतर जाऊन इतका वाईट रूप धारण करतो की त्या रुग्णाला म्हणजे अक्षरशः सांगताही येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी परिस्थिती उद्भवते. तर ह्या तिन्ही वेगळ्या वेगळ्या टर्म्स आहेत.
फिशर, फिस्चुला आणि पाईल्स. फिशर म्हणजे शौचाच्या ठिकाणी अवघड जागी क्रॅक्स पडतात आणि त्या क्रॅक्समधनं ब्लिडिंग चालू होतं. फिस्चुला हे जे आहे ह्याच्यामध्ये जी शौचाची जागा असते ती सोडून नवीन एक ओपनिंग तयार होतं आणि त्यातनं थोडी घाण बाहेर पडू लागते आणि हे इतकं त्या रुग्णाला असह्य होतं की म्हणजे ती एकतर तो दुर्गंधयुक्त वास, त्यानंतर सतत ती घाण बाहेर पडणं आणि त्याची स्वच्छता राखणं पण त्याला अवघड होऊन जातं आणि त्यामुळं परत तो एक तुमच्या लाईफस्टाईलवरती एक वेगळा घाला असतो की त्यानं ते सहन होत नाही. चौथा आहे तो मूळव्याध. मूळव्याध म्हणजे शौचाच्या ठिकाणी असलेली जी रक्तवाहिनी आहे ती फुगल्यामुळं म्हणजे मोड बाहेर पडणं असं ज्याला म्हणतात, तर त्यामुळं त्यातनं सुद्धा प्रवाह म्हणजे रक्तस्राव होऊ शकतो आणि विदाऊट रक्तस्राव म्हणजे विदाऊट ब्लिडिंग अशी सुद्धा मूळव्याध असू शकते. तर त्याचा शॉर्टकट म्हणजे त्याच्यावरती शस्त्रक्रिया केली जाते, पण ही जागाच अशी आहे की त्याच्यावरती कंटिन्युअस प्रेशर हे येतच राहतं. त्यामुळं शस्त्रक्रिया करून सुद्धा सततच्या प्रेशरनं पुन्हा पुन्हा त्याचा प्रादुर्भाव होणं किंवा पुन्हा पुन्हा त्याचा रिकरन्स होणं हे फार कॉमन आहे. आणि ह्या तिन्ही व्याधींवरती म्हणजे फिशर, फिस्चुला आणि पाईल्स ह्याच्यावरती डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं. कित्येक वेळेला मी माझ्या रुग्णांकडे असं पाहिलेलं आहे की ते सांगत नाहीत पण त्याचं परिवर्तन कॅन्सरमध्ये झालेलं आहे. आणि रेक्टल कॅन्सर इन इंडियन्स इज व्हेरी कॉमन, कारण आपल्या खाण्याच्या सवयी आजकाल इतक्या बिघडलेल्या आहेत की हा जवळजवळ 50% रुग्णांमध्ये हा कॅन्सर फार कॉमनली आढळला जातो. त्यामुळं मोकळेपणानं आपल्या डॉक्टरांशी चर्चा करणं फार आवश्यक बाब आहे. कसं एपिसोड सुरू करताना हांवें सांगलेलें की बारीक गजाल ती व्हडली करूं नाका, तुमच्या डॉक्टराक मेळा आणि क्युअर जेन्ना म्हणटा आमी तेन्ना कसलो क्युअर तुमी घेवचो हें तुमी पयलीं स्वता डिसायड करा. आणि ऑब्वियसली दोतोर म्हण हांगासरूच आसा आमकां वेगवेगळ्या विशयाचेर मार्गदर्शन दिवपा खातीर. डॉक्टर मला सांगा ही आपण हे 3 गोष्टी जे म्हणा फिशर्स, फिस्टुलाज आणि पायल्समध्ये वेगळा आहार असावा लागतो, डाएट? नक्कीच ह्याच्यामध्ये डाएट असं असावं लागतं की ज्याच्यामध्ये फायबर जास्त आहे. फायबर जास्त असणाऱ्या गोष्टी म्हणजे सलाड्स, सगळ्या पद्धतीचे आपण जे कोशिंबिरी तयार करतो त्या कोशिंबिरी, सालीसकट फळं आणि सालीसकट डाळी ह्या गोष्टी आपल्या आहारात असणं फार आवश्यक आहे. शिवाय काही तेलबिया सुद्धा, उदाहरणार्थ जवस, फ्लेक्सीड्स जे म्हणतो त्याच्यामध्ये एकदम फायबर रिच असतं. त्यानंतर नाचणी जी आपण आंबील बनवतो त्या नाचणीमध्ये सुद्धा फायबर खूप असतं. तर नाचणीची भाकरी किंवा आंबील हा जो लोकली आपण वापरतो आपल्या इथल्या गोव्याच्या मध्ये जे काही आहारामध्ये हे वापरलं जातं ते खूप अत्यावश्यक आहे. साधे आपण माशामध्ये सुद्धा त्याची आमटी करताना त्रिफळ घालतो, तर त्रिफळ सुद्धा जे आहे हे एक प्रकारचं रेचकच आहे की पोट साफ होण्यासाठी ते आवश्यक असतं. खोबऱ्याचा मसाला जेव्हा आपण घालतो तेव्हा तो पूर्णतः पचावा म्हणून हे घटक सुद्धा त्यात असणं खूप आवश्यक आहे. मग बघा आपली पारंपरिक जी पद्धत आहे कुकिंगची, जी स्वयंपाकाची पद्धत आहे त्यामध्ये या सगळ्याचा विचार केलेला आहे. आणि ते जर का आपण टाळलं आणि पाश्चात्यांचं अंधानुकरण केलं म्हणजे वेस्टर्न स्टाईल ऑफ कुकिंग आपण तसंच्या तसं जर का आपण फॉलो केलं तर ते आपल्या आतड्यांवरती खूप भारी पडतं. म्हणून लोकली आपल्या ज्या पारंपरिक पद्धतीनं होणारा स्वयंपाक आहे तो खूप आवश्यक आहे आणि त्या पद्धतीचं पालन होणं सुद्धा खूप आवश्यक आहे. आयज दोतोरान आमकां पोटाचेर जावपी दुयेंसां मागीर ते लूज मोशन आसूं मागीर कॉन्स्टिपेशन आसूं मागीर फिशर्स, फिस्टुलास, पायल्स हाच्या वेगवेगळे जे संदर्भ आसा ह्या पोटाच्या दुयेंसाचेर ताचेर दोतोरान आमकां मार्गदर्शन दिलें. आनी मोर इम्पॉर्टंट ताणें सांगलें कशें की बारीक कितें कारण आसा तें तुमी थंयच्या थंयच सॉर्ट आवट करा, व्हडलें जावपाक दिवं नाकात. पोट आमी आवडटा म्हणून खाता, कितेंय खाता, दोतोर प्रत्येक एपिसोडान सांगता की आमी आपल्या लायफाचे आनी आमी बॉडीचे आमी डस्टबीन करून उडयला. पोट म्हणजे आमचें डस्टबीन जालां. आमी भायलें कितें कितें खाता. म्हाजो आर्ग्युमेंट दोतोरा कडेन आसता की आमची लायफस्टायलूच अशी जाली की आमकां भायरचें खावचेंच पडटा, पूण तें जर खाता जाल्यार कितें खावचें हाजेरूय दोतोरान आमकां फाटल्या एपिसोडान मार्गदर्शन दिलां, आतांय दिलां. विशय खूब आसा, प्रश्न खूब आसा. हांव जाणा म्हाज्याच कडेन खूब प्रश्न उरले दोतोराक विचारपाचे, तुमचेय खूब आसतले. तुमी आवर्जून आमकां फोन करात, आमकां ह्या नंबराचेर तुमी आमकां संपर्क करा आनी तुमचे जे कितें प्रश्न आसा ते मुद्दम दोतोराक विचारात. आनी जर तुमकां हें पुस्तक मंत्र जो आतां दोतोर आमकां एवरी वीक 30 मिनिट्स आमकां जो मंत्र येता हो हेल्थ मंत्र जो प्रोग्राम आसा हो फूल तुमकां ह्या बुकाचेर तुमकां वेगवेगळे संदर्भ ताजे आसा. तुमकां तुमची लायफस्टायल कशी आसची,
डायट कसो आसो हाजेर हे सगळे संदर्भ दिल्लो आसा. तुम्ही आवर्जून फोन करात आणि हे पुस्तक मागोवन घेयात. तुमकां डेफिनेटली हाजी मदत जातली. हांव स्वता हे फाटले कितकेशे दीस जाले वाचता आणि डेफिनेटली इम्प्रेसिव्ह आसा. साद्या सोप्या भाशेन जशे दोतोर आमच्या कडेन उलयता आनी तुमकां सांगता व्ह्युअर्सांक सांगता आमच्या तशेंच ह्या पुस्तकान बरयल्लें आसा. सो आवर्जून हे बूक मागयात. डॉक्टर थँक्यू व्हेरी मच. तुम्ही आज एक वेगळा विषय आम्हा सगळ्यांना एक्सप्लेन करून ठेवला, प्लस माझ्या व्ह्युअर्सला पण हा एक्सप्लेन करून ठेवला. सो थँक्यू व्हेरी मच. इट वॉज प्लेजर हॅव्हिंग यू अगेन. परत आपण वेगळ्या विषयावर बोलू. तोपर्यंत थँक्यू व्हेरी मच. नमस्कार. थँक्यू. नमस्कार.